नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण उपवासाचे साबुदाणा पळीपापड कसे बनवायचे ते बघतोय। पापड बनवायचं म्हटलं की खूप सारं टेन्शन असतं। ते एकतर भिजत घाला किंवा त्याचा चीक पाडा, अशा कोणत्याही गोष्टी न करता अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरी सुद्धा परफेक्ट पापड बनवू शकता। असे एकदम साधे सोपे पापड आज आपण या व्हिडिओमध्ये बघतोय। अगदी 1 कप साबुदाण्यापासून जवळजवळ तुमचे 100 ते 110 पापड तयार होतात आणि हे पापड तुम्ही फॅन खाली सुद्धा सुकवू शकता। तर इथे मी 1 कप साबुदाणा घेतला आहे। जर वजनी प्रमाणात बघितलं तर हा साधारण ते 200 ग्रॅम साबुदाणा आहे। हा साबुदाणा छान असा मंद गॅसवरती आपल्याला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे। साबुदाणा नाही भाजला तरी सुद्धा चालेल, पण भाजल्यानंतर त्याची पावडर एकदम छान होते। तो अजिबात कडक राहत नाही। अगदी फुलल्यामुळे पावडर एकदम स्मूथ तयार होते आणि तुम्हाला मिक्सरवरती सुद्धा अगदी सहज बारीक करता येते। तर हे बघा, असा छान लालसर फुलेपर्यंत साबुदाणा मी भाजून घेतला आहे। आता पूर्णपणे थंड झाला की मग आपण याची मिक्सरमधून पावडर करून घेऊया। जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर तुम्ही गिरणीमधून दळून आणलं तरीसुद्धा चालेल किंवा अशा पद्धतीने तुम्ही पावडर बनवून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे पापड तयार करू शकता। तर आता मी छान अशी याची पावडर बनवून घेते। आता हे पावडर एकदम बारीक झाली तरीसुद्धा मी याला एकदम बारीक चाळणीने चाळून घेते, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये जर काही साबुदाणा वगैरे असेल तर तो वरती राहील। पापड बनवताना त्यामध्ये अजिबात जाणार नाही। तर आता इथं 1 वाटी साबुदाण्याचं बरोबर 1 वाटीच पीठ तयार होतं। तुम्ही पीठसुद्धा नंतर घेताना मोजूनच घ्या। तर आता हे मी पीठसुद्धा मोजून घेते आणि एकदम बारीक असं आपलं पीठसुद्धा इथं तयार झालं आहे। तर आपलं पीठ तयार आहे। आता आपण पापड बनवायला घेऊया। आता एक जाड बुडाचं आणि पसरट असं भांडं घ्यायचं। जर तुमच्याकडे जाड बुडाचं पातेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता। आता मी इथे कढई घेतली। आता यामध्ये ज्या कपाने आपण साबुदाणा मोजला होता किंवा ज्या कपाने तुमचं कप भरून पीठ झाले त्या कपाने बरोबर 7 कप पाणी मी या भांड्यामध्ये घेते। आता 7 कप पाणी यामध्ये घ्यायचं आहे। आता पूर्णपणे पापड बनवण्यासाठी आपल्याला 9 कप पाणी लागणार आहे, पण राहिलेलं 2 कप पाणी आपण पिठामध्ये मिक्स करणार आहोत। तर इथे मी घेतलं आहे बरोबर 7 कप पाणी। पाणी शक्यतो मोजूनच घ्यायचं। थोडंफार प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं, पण जास्त प्रमाणामध्ये तुम्ही कमी किंवा जास्त करू नका। आता हे साबुदाण्याचं पीठ आहे मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये 2 कप पाणी घालते। फक्त साहित्य घेताना एकाच भांड्याने मोजून घ्या। तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप नसतील तर तुम्ही एखादं वाटी किंवा पेला, तुमच्याकडे जे काही भांडं असेल त्याच्याने तुम्ही मोजून घ्या। तर या पिठामधल्या पूर्ण गुठळ्या मी मोडून घेते। अगदी विस्कीच्या मदतीने याला छान असं मिक्स करून याची एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घेऊयात। हे बघा, आपलं हे सुद्धा मिश्रण तयार झाले। गॅसवर ठेवलेल्या पाण्याला सुद्धा उकळी आली। आता यामध्ये फक्त आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे। मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, कारण हे पापड अतिशय पातळ होतात आणि जर मीठ तुम्ही बरोबर प्रमाणामध्ये घातलं तर पापड खारट होण्याची शक्यता असते। त्यामुळे शक्यतो मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा। आणि आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि थोडं थोडं करून हे साबुदाण्याच्या पिठाचं मिश्रण या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। एका हाताने मिश्रण ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने सतत कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, म्हणजे जे पीठ आहे त्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत आणि जर गुठळ्या तयार झाल्या तर त्या फोडण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ जाणार नाही। आता हे मिश्रण छान असं कंटिन्यू ढवळत राहायचं आहे। गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची। एकदा का मिश्रण उकळलं की गॅसची फ्लेम एकदम कमी करून मग हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत। आता तुम्ही म्हणाल, हे तर अगदी पाणीच दिसतंय आणि याचे पापड कसे बनवायचे? ते मिश्रण आहे, तुम्ही जरी शिजत आलं तरीसुद्धा हे पाण्यासारखंच दिसतं आणि याचेच पापड आपण बनवणार आहोत। तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल। आता हे बघा, अगदी 5 मिनिटामध्ये ह्या मिश्रणाला छान अशी उकळी आली आहे। गॅस लो टू मध्यम ठेवायचं आहे आणि मिश्रण आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे। आता सुरुवातीला या मिश्रणाचा कलर तुम्ही बघितला आणि आता सुद्धा याचा कलर तुम्ही बघू शकता। हळूहळू जसजसे हे मिश्रण शिजत जाईल तसतसा याचा कलर चेंज होत जातो आणि याची क्वांटिटीसुद्धा थोडीशी कमी होत जाते, पण हे मिश्रण जसं आहे तसंच पाण्यासारखं तुम्हाला दिसू लागतं। तर एक 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही बघू शकता हे मिश्रण बऱ्यापैकी आटलेलं आहे, म्हणजे कमी झालेलं आहे आणि अगदी हलकंसं दाटसरसुद्धा व्हायला सुरुवात झाली। आता हे मिश्रण आपल्याला जवळजवळ 20 ते 25 मिनिट शिजवून घ्यायचं आहे आणि 20 ते 25 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रणाचा कलर पूर्णपणे चेंज झाला आहे। मिश्रण पूर्णपणे ट्रान्सपरंट झालं आहे आणि बऱ्यापैकी याची क्वांटिटीसुद्धा कमी झाली। जर तुम्हाला कितपत शिजवायचं हे जर समजत नसेल तर 25 मिनिट मध्यम टू लो आचेवर हे मिश्रण शिजवून घ्या, म्हणजे परफेक्ट मिश्रण तुमचं शिजेल। आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण एक 5 मिनिट आपल्याला हलकंसं थंड करून घ्यायचं आहे आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी थोडंसं मिश्रण काढून घेते आणि मग आपण याचे पापड तयार करूयात। आणि तुम्ही बघू शकता मिश्रण पहिल्यांदा आपण
कढईमध्ये घातलं तेव्हा कसं होतं आणि आता पूर्ण शिजल्यानंतर याचा कलर किती चेंज झाला आहे. तर आता हे मिश्रण मी थोडंसं काढून घेतले आणि जे उरलेलं मिश्रण आहे ते तसंच त्या भांड्यामध्ये आपण झाकून ठेवूयात, म्हणजे जेणेकरून ते पूर्णपणे थंड होणार नाही. तर मिश्रण पूर्णपणे थंड झालं तर व्यवस्थित पापड बनवता येत नाही. तर आता इथे मी एक पापड बनवण्याचाच पॉलिथिनचा कागद घेतला आहे आणि त्याच्यावरती हे मी पापड तयार करून घेते. अगदी एका पळीमध्ये कमीत कमी 4 तरी पापड बनवून तयार होतात. याला अजिबात असं फार असं पसरवायची गरज नाही आहे. अगदी मिश्रण तुम्ही ओतलं तरीसुद्धा याचे पापड तयार होतात. पसरवायची अजिबात गरज नाही. हे दिसायलासुद्धा अगदी पाण्यासारखं दिसते, तुम्ही बघू शकता. पूर्णपणे अगदी पांढरं शुभ्र आणि ट्रान्सपरंट आहे हे. अगदी हे पापड एका दिवसामध्ये फॅनखालीसुद्धा सुकतात. उन्हात वाळवायची सुद्धा याला अजिबात गरज नाही. अशा पद्धतीने मी सगळे पापड तयार करून घेते आणि हे पापड मी उन्हात न वाळवता अगदी फॅनखालीच एका दिवसामध्ये मी वाळवून घेतलेले आहेत. आणि हा पापड जरी दिसायला इतका छोटासा दिसत असला तरी दुप्पट तिप्पट फुलतो आणि जिभेवर ठेवताच विरघळतो सुद्धा. तर एकच दिवस मी हे पापड फॅनखाली सुकवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी कडकडीत ते पापड वाळलेले आहेत आणि एकदम पांढरे शुभ्र पापडसुद्धा तयार झालेत. आता अगदी 1 कप साबुदाण्यापासून माझे इतके पापड तयार झालेत. जर मोजून बघितले तर जवळजवळ 110 पापड माझे इथं तयार झालेत. आणि एकदम पांढरे शुभ्र हे पापड तयार होतात. जरी दिसायला छोटे दिसत असले तरीसुद्धा तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात हे पापड. त्यामुळे पापड बनवतानाच त्याचा आकार थोडासा लहान ठेवायचा. आणि आता आपण पापड तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मध्यम ठेवली आहे आणि मध्यम गॅसवरतीच तेलसुद्धा मी छान असं गरम करून घेतले. आता पापड तेलामध्ये टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान फुलतोय आणि अगदी पांढरा शुभ्र पापड तयार होतोय. हा पापड अजिबात तेलकट होत नाही आणि अगदी जिभेवर ठेवताच विरघळतो सुद्धा. आणि हे बघा, यामध्ये आपण शाबू व्यतिरिक्त दुसरं काही वापरलेलं नाही आहे. त्यामुळे एकदम पांढरे शुभ्र हे पापड तयार होतात. दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात, तितके चवीलासुद्धा खूप छान लागतात हे पापड. अजिबात तेलकट न होता अगदी ऑइल फ्री हे पापड तयार होतात. तुम्ही याची साईज बघू शकता. तळायच्या अगोदर पापड कितपत होता आणि तळल्यानंतर पापड किती फुललेला आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरीसुद्धा परफेक्ट पापड तुमचे बनवून तयार होतील. हे बघा, मी हातावरती तुम्हाला चोळून दाखवते तरीसुद्धा याचं तेल अजिबात लागत नाही आणि पापड तळण्यासाठी सुद्धा जास्त प्रमाणात तेल अजिबात लागत नाही. आता मी इथे एक पापड तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, अगदी पटकन तुटतोय आणि एकदम मऊसूत आणि कुसकुशीत असा हा पापड आपला तयार झाला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा.